700 किलोमीटरच्या प्रवासासाठी 800 रुपये तिकीट आहे आणि ती सुद्धा वॉल्वो B11R मल्टी एक्सेल बसची. गाडी लग बाय चान्स गेली धुमाकू राडा किंवा मंत्री सुद्धा असो शिक्षा ही समान. श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी भूषण पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करतो. मंडळी, आज आपला पहिल्यांदाच प्रवास होणार आहे वॉल्वो लक्झरी बसने थेट मुंबई ते गोवा. एप्रिल महिन्याला सुरुवात झालीच आहे. हॅशटॅग वॅकेशन एप्रिलच्या प्रवासाला सुरुवात करूया वॉल्वो बसने. श्री साई आत्मदान ट्रॅव्हल बस जी मला सोडणार आहे मुंबई ते थेट गोवा राज्यातल्या मडगावपर्यंत. आजचा बोर्डिंग पॉईंट आहे माझा बोरिवली नॅशनल पार्क. वाजले दुपारचे 4:15. मुंबईचे ट्रॅफिक लक्षात घेता थोड्याच वेळात निघूया थेट बोरिवलीकडे. करंट टायमिंग 6:12 आणि करंट लोकेशन बोरिवली नॅशनल पार्क. श्री साई आत्माराम या बसचा टायमिंग आहे नॅशनल पार्कला संध्याकाळी 7:15. ज्या साईडला उभा आहे तिथे सगळ्या वॉल्वो बसेस लागतात. गोवा, बँगलोर, मँगलोर. हॅशटॅग वॅकेशन समर महिन्यात बॅक टू बॅक वॉल्वो बसेस जर्नी. प्रायव्हेट बसेस, त्यानंतर गव्हर्नमेंटच्या वॉल्वो बसेस सोबत रेल्वेचा प्रवास पाहायला मिळेल. तर जे कोणी पहिल्यांदा आले चॅनलला तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूला बेल आयकन प्रेस करा. बस यायला उशीर आहे, तर आपली एक सबस्क्राईब भावकी मिळाली आहे. दादा, आपलं नाव सांगा. सूर्यकांत करलकर. कुठलं गाव तुमचं? कुडाळ, कोकण. कुडाळचे. कसे वाटतात व्हिडिओ? एक नंबर सर. अजून एक सबस्क्राईब भावकी. नाव आपलं दादा? नितेश जावळे. कुठलं गाव तुमचं? माझं गाव खेड. खेडचे तुम्ही. कसे वाटतात व्हिडिओ? एकदम खूप छान असतात तुमचे व्हिडिओ. धन्यवाद दोन्हा, खूप खूप धन्यवाद. चला भेटू. संध्याकाळचे 7:10 झाले आणि समोर श्री साई आत्माराम वॉल्वो B11R आणि याच वॉल्वो बसने प्रवास होणार आहे मुंबई ते गोवा. आता बसच्या आतमध्ये जाऊया. वॉल्वो बस आहे त्यामुळे केबिनचा प्रकार दिसणार नाही. आता तुम्ही पण येत आहे कुठं? कणकवली. कणकवलीचे तुम्ही? खडे कणकवलीचे? कोकण. मला माहिती आहे कोकणातले असं असते पण कणकवली खडे. पांडलोसला. वा भाईसाब, लांब लचक वॉल्वो बस. B11R वॉल्वो बसेस मध्ये कोणकोणते फीचर्स आहेत ते जाणून घेऊ. श्री साई आत्माराम ट्रॅव्हल टोटल 1-34 सीट आहेत. 2x1 कॉम्बिनेशन. सगळे सीट स्लीपरच आहेत. 2x1 कॉम्बिनेशन. पॅसेंजरना कोणकोणत्या सुविधा दिल्या आहेत? पहिलं म्हणजे ब्लँकेट, त्यानंतर उशी पण दिली आहे या साईडला बघा. रीडिंग लॅम्प्स, AC फ्लो, चार्जिंग प्लग, त्यानंतर मोबाईल होल्डर, प्लस प्रायव्हेसीसाठी पडदे. माझी जी सीट आहे B नंबर म्हणजेच डोअरच्याच बाजूला. केबिन नसल्यामुळे जे ड्रायव्हर दादा आहे त्यांना झोपायचं असेल तर सर्वात शेवटची सीट आणि त्याच्या बाजूला आहे इमर्जन्सी डोअर. तर असं काही संपूर्ण 2x1 कॉम्बिनेशन. AC स्लीपर. वाजले 7:30 बरोबर टायमिंगवर गाडी सुटलेली आहे बोरिवलीच्या नॅशनल पार्कवरून. आणि अशा प्रकारे आपल्या मडगावच्या प्रवासाला सुरुवात झाली आहे. गाडीचं नाव आहे श्री साई आत्माराम. तर साईबाबांचे नाम घेत आजच्या प्रवासाला सुरुवात करूया. तर बोला साईनाथ महाराज की जय. हॅलो, बसलो आहे लोअर सीटला, सीट नंबर A. सध्या तरी कोणी आलं नाही आहे आणि तसं पण मी चार्ट चेक केला, पूर्ण सीट खाली आहे. अप्पर बर्थपेक्षा लोअर बर्थ एकदम कम्फर्टेबल आहे. माझ्या मागे पाहू शकता, आरामदायी, एकदम स्पंजी ही सीट, त्यामुळे बसायला मस्तपैकी छान वाटत आहे. या साईडला इकडे फुल प्रायव्हसी. या साईडला होतोय मोबाईल चार्जिंग. लगभग सायन गेलंय. वेलकम सर्विस म्हणून दिली आहे 1/2 लिटरची पाणी बॉटल या ट्रॅव्हल्स तर्फे सर्व पॅसेंजरना जेवढे आता अवेलेबल आहेत. श्री साई आत्माराम या ट्रॅव्हल बद्दल बोलायचं झालं तर ही डेली सर्व्हिसची गाडी आहे. डेली अपडाऊन मुंबई ते गोवा, गोवा ते मुंबई. हिचं रूट आहे वाया पुणे,
कोल्हापूर सातारा या मार्गे मुंबईच्या बोरीवरून संध्याकाळी 6:15 टायमिंग आहे. पुढे मग अंधेरी, जोगेश्वरी, कलानगर, सायन, चेंबूर मैत्री पार्क असं करत करत गाडी पोचते पनवेलपर्यंत, अर्थातच कळंबोळी. आणि तिथून मग मुंबई पुणे एक्सप्रेसवर पकडत गाठते NH4. गाडी गेली एकदाची कोल्हापूरला, मग घाट खाली उतरत पोचते कोकणात आणि तिथून NH66 चालू होतो थेट मडगावपर्यंत. आळे फाटाची सुप्रसिद्ध भेळ झणझणीत स्पायसी जशी पाहिजे आळे फाटाची प्रसिद्ध भेळ तशी आहे. सोबत बारीक चिरला कांदा किंवा बारीक चिरली कोथिंबीर असते ना तर भाई नादच खुरा. पुन्हा एकदा भेळ. तर थोड्या वेळमध्ये येईल कळंबोळी आणि त्यानंतर मग यशवंतराव चव्हाण द्रुतगती मार्ग, अर्थातच मुंबई पुणे एक्सप्रेसला सुरुवात होईल. मुंबई पुणेचे भयाने ट्रॅफिक पार्कर पोहोचलो आहोत पुणेच्या पुढे म्हणजे पुणे बेंगलोर हायवे साइडला. मध्यरात्रीचे वाजलेत 1 आणि गाडीने घेतला आहे 20 मिनिटाचा डिनर ब्रेक. जास्त उशीर झाल्यामुळे मी काही जेवणार नाही आहे पण हा रात्रीचा चहा मात्र हमखास होतोय. बाजूला आहे पुणे बेंगलोर एक्सप्रेस हायवे, एका साईडला हॉटेल साई दरबार आणि हातामध्ये चहा प्लस व्हिडिओ शूट करायची मजा ती सुद्धा मध्यरात्री. बाई नादस खुळा. ही वाली वॉल्वो B9R आत्मारामची निघाली हॉटेलवरून. सेम रूट आहे मुंबई गोवा मडगाव. श्री साई आत्माराम या बसचे आपण टेक्निकल फीचर जाणून घेऊ. संपूर्ण बस 14.5 मीटरची वॉल्वो B11R मल्टी एक्सेल 2x1 एक्झिक्युटिव्ह AC स्लीपर बस. B11R म्हणजे बस 11th वर्जन रिअर इंजिन, फुल्ली ऑटोमॅटिक गाडी आहे. स्पीडच्या बाबतीत बोलायचं झालं 85 लॉक. गाडीची एक्सटेरियर डिझाईन पहा, माणूस पटकन प्रेमात पडेल एवढी जबरदस्त सुंदर अशी डिझाईन आहे बाहेरची. एवढी लांब लचक बस मल्टी एक्सेल आणि पहिल्यांदाच अशा बसने आपला प्रवास होतोय थेट गोवा मडगावपर्यंत. हा आहे ड्रायव्हर केबिन. बोललो होतो की रिअर इंजिन फुल्ली ऑटोमॅटिक गाडी आहे, फक्त एक्सेलेटर पायट्यावर गाडी पळवायची आहे. अजून इंटरेस्टिंग फॅक्ट, या बसचा मायलेज किती आहे माहिती का? 2.5 किती 2.5 प्लस डिझेल टाकी आहे 5.5 लिटरची. या बसमध्ये डिझेल लोड करतात गोव्यामध्ये, कारण महाराष्ट्राच्या कंपेअरमध्ये गोव्यामध्ये 1-2 रुपयाने स्वस्त आहे, त्यामुळे डिझेलची संपूर्ण टाकी तिकडे लोड केली जाते. बस तर थोड्या वेळामध्ये गाडी होईल रवाना हॉटेलवरून. ड्रायव्हर दादा पूर्णपणे तयार आहेत, दुसरे ड्रायव्हर दादा. पहिलेवाले होते बोरिवली ते पुणेपर्यंत, आता नाईट शिफ्टला आहेत दुसरे ड्रायव्हर दादा. त्यांची ड्युटी इथून सुरू होणार पुणे ते थेट कोकणामध्ये, अर्थातच जिथे गाडी थांबेल हॉटेलला नाश्त्यासाठी तिथपर्यंत फुल ट्रीप. आपण रडे
वाजले मध्यरात्रीचे 4, आताच क्रॉस झालं कराड, म्हणजे लगभग कोल्हापूर यायला 5-5:30 वाजतीलच, 1.5-2 तास वाजतील. आणि रस्ता पण मोकळा आहे, त्यामुळे गाडी सप्पा सप 80 स्पीडला जाते. कोल्हापूर किंवा गगनबावडा येईपर्यंत झोपून घेतो उशी ये साईडला. हे ब्लँकेट न वापरता मी नेहमी कॅरी करतो चादर, जर कुठे बाहेर जायचं असेल ना तर नेहमी कॅरी करतो, त्यामुळे ही घेऊया. तो सर्वांना शुभरात्री, भेटूया थेट उद्या पहाटे.
रेडिओ बसमधून प्रवास होतो आहे आणि केबिन मधून प्रवास नाही होणार भाई, मजा नाही. पोहोचलो आहोत गगनबावडा या ठिकाणी आणि आता थोड्याच वेळात सुरू होईल गगनबावडा घाट खाली उतरायला. उन्हाळ्याचे दिवस सुरू आहेत पण थंडावा बेफाम आहे. आमची आहे श्रीसाई आत्मराम, तर समोर आत्मराम बॅक टू बॅक वॉल्वो, ती बी 9R ही बी 11R. धुक्याचं प्रमाण मोठ्या प्रमाणात आहे समोरून वाटत नाही पण एरिया धुक्याने चांगला कव्हर केला आहे. विचार करा संपूर्ण काच फॉगने भरली आहे. पुन्हा एकदा मंडळी शुभप्रभात. सकाळचा गरमागरम चहा आणि मागे NH66 मुंबई गोवा हायवे. गाडीने घेतला आहे टी ब्रेक 15 मिनिटाचा नांदगावच्या असलदे या गावात. तर आता मस्तपैकी चहा पिऊन घेऊया भाई साहब, एक नंबर. तर जाणून घेऊया तिकीट फेअरबद्दल की आजच्या या 700 किलोमीटरच्या प्रवासासाठी मला तिकीट फेअर किती लागली आहे. तर मुंबई ते गोवा अर्थातच बोरिवली ते मडगाव असा 700 किलोमीटरचा प्रवास होणार आहे. तर त्यासाठी मी पे केले आहे 1208 रुपीज, म्हणजेच 1208 रुपये. प्रवास करायच्या 2 आठवड्यापूर्वी मी बुकिंग केली होती ऑनलाईन रेडबसद्वारे आणि ज्या दिवशी माझा प्रवास होतो आहे म्हणजे अर्थातच काल, तर तेव्हा तिकीट रेट होता 800 रुपये. म्हणजे याचा अर्थ असा होतो की गोव्यामध्ये चालणाऱ्या बसेसचा रेट हा फिक्स नसतो. आज 1200 आहे, उद्या 800, उद्या 2000, परवा 3000, कधी कधी तर 500-600 असतो. पण एक मात्र खरं आहे, ही बस शॉर्ट रूटसाठीच परफेक्ट आहे, लॉंग रूटसाठी काही कामाची नाही. नाही तर उगाचे 12-13 तास तिथेच जातात. आता मुंबईपासून जे येणारी पब्लिक आहेत कोल्हापूर म्हणा, त्यानंतर इकडे कणकवली, कुडाळ, सावंतवाडी, लास्ट टू लास्ट म्हापसा पणजी ठीक आहे. मडगाव जरा खूप जास्त होतं कारण अंतर पण तेवढं आहे. तुम्ही कणकवली उतरतालास ना, कसं वाटलं प्रवास कालचो? छान झाला. बसून प्रवास की स्लीपरने? स्लीपरने प्रवास. बसून मस्त ना. बरं, चहा नाश्ता केला? वा बरं बरं. आता तुम्ही झाला गेला तू गावीला कणकवली. हा
पोचलो आहोत कणकवली या ठिकाणी, पण कणकवलीला गाडी ब्रिज कडून जाणार नाहीये, वरून जाणार आहे. हा जो पोझिशन आहे ना, दोनदा तीनदा हे झालंय. खाली बसलाय बघ ना. मालवण, कुडाळ, सावंतवाडी या गाड्या फक्त खालून पास होतात. कुठून? कणकवली ब्रिजवरून. वळवो गाड्या, परमिशन नाही आहे. गाडी लगबाय चान्स गेली तर ड्रायव्हर काय होऊ शकतं? वळवो गाडी खालून गेली मग तर बाई धुमाकू राडा. श्री सय्यदमरम ही बस गोवा रूटची आहे, मुंबई ते गोवा, गोवा ते मुंबई. त्यामुळे मला असं आधी वाटायचं की ह्या गाडीचे मालक किंवा क्रू मेंबर हे सगळे गोव्याचे आहेत, गोवेकरी. पण काल मला समजलं की क्रू मेंबर्स म्हणजे बस चालक, बसवाहक हे आपल्या कोकणातले आहेत. एक वैभववाडीचे तर दुसरे कणकवलीतल्या बिलोंडे. एवढंच काय, गाडीचे मालक कोकणातले आहेत, ते सुद्धा कुडाळ तालुक्यातले. श्री राजेश पाटकर साहेब. वाजले 9:30 आणि आता महाराष्ट्राची बॉर्डर क्रॉस करत पोचतो आपण गोवा राज्यात. संध्याकाळी 7:15 आपण प्रवासाला सुरुवात केला होता आणि आता 9:30 महाराष्ट्र राज्यापर्यंत प्रवास झालेला आहे. लगभग 14 तासांचा प्रवास. बस तर आता 2 ते 3 तासामध्ये पोचतो आपण लास्ट स्टॉप मडगाव. सहाशे 30 किलोमीटरचा प्रवास करत पोचलो आहोत मापुसा बस स्टँड. या ठिकाणी बस स्टँड म्हणजे प्रायव्हेट लक्झरी बसेस आहेत ना, या ठिकाणी थांबतात, लगेज वगैरे इकडे अनलोड करतात. आणि बाजूलाच आहे मापुसा बस स्टँड. तर जे कोणी असतील मापुसाचे, मापुसाचे जरूर कमेंट करा #GA#मापुसा. या गाडीमध्ये प्रिमो किंवा प्रायमो जे आपण बोलू शकतो ते, तो स्टिकर चिटकवला आहे. तर याचा अर्थ नेमकं काय होतो? तर 3 शब्द आहेत. या 3 शब्दांमध्ये याचा अर्थ स्पष्ट होतो, ऑन टाईम, सेफ जर्नी, कम्फर्टेबल जर्नी. आणि प्रायमोचा हा स्टिकर त्याच गाडीवर दिला जातो जेव्हा याची ऑनलाईन बुकिंग होते. आणि या ऑनलाईन बुकिंगमध्ये रेटिंग अबोव 3.5 असेल तरच दिला जातो, अदरवाईज नाही. प्रायमोचा स्टिकर चिटकवला आहे खरा, यामध्ये सेफ जर्नी आहे येस, कम्फर्टेबल जर्नी आहे येस, बट ऑन टाईम हे फिक्स नाही आहे. राईट साईडिंग आता नमस्कार. गोव्यांची सुंदरी असो हाय, यो गोव्यांची राजधानी पणजी. मापुसावरून निघाल्यानंतर पणजीला गाडी जाईल. मे बी आता पॅसेंजर एवढे कोण नाही आहेत,
पण गाडी के टी सी बस स्टँडला झाली की माहीत नाही, नाहीतर मोस्ट ऑफ दी बाहेर फक्त पॅसेंजर ड्रॉप करतात आणि गाडी स्ट्रेट जाते. आणि मगाचपासून बघतोय गोव्यांच्या प्रत्येक टप्प्यामध्ये 20-25 किलोमीटर सोडला तर ट्रॅफिक पोलीस हवालदार उभेच आहेत आणि जे जे विदाऊट हेल्मेट आहेत त्यांना पहिलं धरत आहेत. जे कोणी गोव्याचे राहणारे आहेत त्यांना बरोबर माहिती आहे की नियम काय कडक आहे, स्ट्रिक्टली फॉलो करतात आणि जो नियम पालन करणार नाही त्याला कडक शिक्षा मिळणारच. मग तो कोणी असो, साधा माणूस असो, मोठा राजा माणूस किंवा मंत्र्याचा पोरगा किंवा मंत्रीसुद्धा असो, शिक्षा ही समान. पणजी ते मडगाव लगभग 30-35 किलोमीटर अंतरावर आहे. जेव्हा ब्रिजचं बांधकाम चालू होतं ना, म्हणजे तो जुवारी ब्रिज बांधला नव्हता, तेव्हा सर्व गाड्या ह्या मार्गे फिरवायच्या, कुठल्या पोंडा ओल्ड गोवा ह्या मार्गे, जेणेकरून काय व्हायचं अंतर खूप वाढायचं. पण आता मात्र सरळ जाणार आहे आणि पहिल्यांदाच आपल्याला जुवारी ब्रिज बाय रोड दिसणार आहे. बाय रेल्वेने आपण पाहिलंच आहे पण बाय रोडने पहिल्यांदा दिसेल. ज्या क्षणाची वाट पाहत होतो तो क्षण आला आहे. गोवा राज्यातला सर्वात मोठा आणि सुप्रसिद्ध नवीनच बांधण्यात आलेला जुवारी ब्रिज. ह्या वेळेने प्रवास करायची मजा वेगळीच आहे, कारण एका साईडला कोकण रेल्वे तर दुसऱ्या साईडला मुंबई गोवा हायवे. वाह बाई साहब जबरदस्त. हा वाला नवीन रोड, साईडला अजून बांधकाम सुरू आहे, मध्ये जुना रोड आणि त्याच्याच बाजूला कोकण रेल्वे. वाजले बरोबर दुपारचे 12:05. 700 किलोमीटरचा प्रवास पूर्ण करत फायनली पोचलो आहोत मुंबई ते मडगाव. काल संध्याकाळी 7:15 झाली प्रवासाला सुरुवात आणि आज दुपारी बरोबर 12:05 पोचलो आहे गोवा राज्यातल्या मडगाव या जिल्ह्यामध्ये. म्हणजे लगभग 16 तासांपेक्षा जास्त प्रवास झाला आहे 700 किलोमीटरचा. थोडा प्रवास खूप लांबच झाला म्हणा, कारण ही गाडी आधी बोललोप्रमाणे शॉर्ट टूरसाठीच परफेक्ट आहे. ज्यांना बसची आवड आहे किंवा ज्यांना बाय रोडने प्रवास आवडतो त्यांच्यासाठी परफेक्ट आहे. पण श्री साई आत्माराम प्रवासाची मजा भाई नादच कुळा. तर मंडळी हॅशटॅग वॅकेशन एप्रिलचा पहिला एपिसोड प्रवास केला आपण वॉल्वो मल्टीएक्सेल B11R बसने. कसा वाटला जरूर जरूर कमेंट करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, नाही आवडला तर डिसलाईक करा. चॅनलला नवीन भेट दिली असेल चॅनलला सबस्क्राईब करून बाजूला घंटी दाबायला विसरायची नाही. तर तुमका अशा प्रकारचे ब्लॉग ट्रॅव्हल बघू कसे मिळतले त्यासाठी घंटी दाबा. लवकरच मंडळी भेटू हॅशटॅग वॅकेशन एप्रिलच्या दुसऱ्या एपिसोडमध्ये.
तोपर्यंत तुम्ही प्रवास पहा आणि माझ्यासोबत प्रवास करा.